नमस्कार मंडळी, मी डॉक्टर पूजा, फाउंडर ऑफ डॉक्टर पूजाज होमिओपॅथी क्लिनिक, कोथरूड, पुणे. असे काही पेशंट्स असतात जे क्लिनिकमध्ये बर्पिंगचा प्रॉब्लेम घेऊन येतात. बर्पिंग म्हणजे ढेकर येणं. क्लिनिकमध्ये बसल्या बसल्या सुद्धा ते जोरजोरात ढेकर देत असतात, खास करून महिला. वयाने थोड्या जास्त असणाऱ्या महिला मी बऱ्याच वेळा असं करताना पाहिलंय. पण पुरुष सुद्धा असा त्रास फेस करतात. पेशंट म्हणतात, खूप गॅस झालाय डॉक्टर, बघा ना किती ढेकर येत आहेत, छाती जड जड वाटतेय, छाती धरून धरून दाबतात आणि दाबून दाबून ढेकर काढतात. खांदे दाबतात, डोकं धरतात, शरीरात सगळीकडेच गॅसमुळे जडपणा आल्यासारखं त्यांना वाटतं. बॉडी पार्ट्स प्रेस करून करून मोठमोठ्याने जोरात आवाज करून करून ढेकर देतात. इतर बघणाऱ्या लोकांना पण थोडं वेगळं वाटतं की हे काय झालंय, यांना एवढा का त्रास होतो. अशा प्रकारच्या केस प्रेझेंटेशनसाठी 2 महत्त्वाच्या होमिओपॅथिक औषधांचा विचार आपल्या प्रॅक्टिसमध्ये नेहमी करायचा आहे. त्या होमिओपॅथिक औषधांचं नाव आहे ॲसाफॉइटिडा 30 आणि बोरॅक्स 30. ॲसाफॉइटिडा मी नेहमी अशा पेशंट्समध्ये छान काम करताना पाहिली आहे जे पेशंट जास्त त्रास होतोय असं चित्र दाखवतात. हायपोकॉन्ड्रियाकल, लिटिल हिस्टेरिकल फिमेल्स ज्या छाती दाबून दाबून जोरजोरात आपल्या समोर ढेकर करून दाखवतात, त्यांच्यामध्ये ॲसाफॉइटिडा नेहमी वर्क करते. बोरॅक्स सुद्धा फ्लॅच्युलन्स, गॅसेस, बर्ब्स ऑन प्रेसिंग द बॉडी पार्ट्स या कंडिशन्समध्ये मस्त काम करते. गॅसेसच्या तक्रारींसाठी या दोन्हीही होमिओपॅथिक औषधांचे काही डोस घेतल्याने नेहमीच रिझल्ट्स छान येतात.